नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एफडीएची भेसळखोराविरुद्ध कारवाई चालू असताना केंद्राने औषध अधिनियम 1945 मध्ये सुधारणा केलेली आहे। त्यानुसार खोकल्यावरील सिरप आणि इतर औषधी सिरप आता डायरेक्ट मेडिकल स्टोर मधून फार्मासिस्ट कडून घेता येणार नाही। त्यासाठी अधिकृत डॉक्टरची चिठ्ठी म्हणजेच प्रिस्क्रिप्शन आवश्यक आहे। राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये भेसळयुक्त सिरपमुळे अनेक लहान मुलांचा मृत्यू झाला होता। त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे। या निर्णयामुळे ओव्हर द काउंटर जी सिरपची विक्री होत होती ती आता करता येणार नाही। त्यासाठी डॉक्टरची अधिकृत चिठ्ठी म्हणजेच प्रिस्क्रिप्शन आवश्यक आहे।